ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री रुक्मिणी स्वयंवर प्रसंग 8. वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुम. अरिगोनी जंबुका माझारी आपुला भागने केसरी तैसी वेडिली महावीरी नेली नोवरी श्रीकृष्णे सांगा तिनी जीवे भावे जडल्या होत्या भीमकी सवे त्या त्यजुनी कृष्ण देवे नेली निज भावे भीमकी अंधन्या अविद्येच्या दासी मोह ममतेच्या सखियांसी सांडूनी नेले भीमकीसी उक्साबुक्सी स्पुंदती त्या सुडावित नेली वधू लाजिन्नला अभिमानिया बंधू अपूर्ण कामे उपजे क्रोधू तैसा मागदू धाविन्नला कोणी नेले गे नोवरीसी एरी म्हणती लाज नाही तुम्हासी राखो आले ती भीमकीसी शेखी आम्हासी पुसता जळो तुमचे दादुलेपण नपुसकाहुनी हीन व्रथा गेली अंगवण काय वदन दाविता गरुड ध्वज झळके जासी तोडर गरजे चरणांसी विजू खिळली मेखळेसी तैसा कासेसी पितांबर टिळक रेखिला पिवळा मुकुट कुंडले वनमाळा डोळस सुंदर सावळा भीमक बाळा तेने नेली मागद मने गेली वाटिव धैर्य गांभीर्य वैभव यश कीर्तीची राणीव नेली सर्व यादवी दिगदिग झाले पण जीवाचे आता येथूनी परतने कैचे गोवळी यश नेले आमुचे म्हणून कवचे बांधिली पाठीशी हिरोन नेली भाज याहून थोर कवन लाज करणे निर्वाणींचे झुंज म्हणून पैज घेतली वीर वळंगले अश्वांवरी नाचती तिही पायांवरी हो मामा जिजीकारी यावा स्वारी दाविला पुढे पायांचे मोगर आडावू चालती गंभीर सेले साबळे कोतेकर धनुर्धर पायांचे रथ जोडिले एकवट वरी चढले वीर उद्भट घडघडले चक्रवाट रजे अंबुट कोंदले घोडिया बाणली मोहाळी कंगन टोप रागावडी पंखरा झळकती ते जाळी आरसे तळी लाविले दोही बाही कुंजर थाट मदगलित गजघट दांती लोहबंद तिखट वीर सुभट वळंगले एक चढले उंटावरी एक चढले अश्वांवरी एक चढले खेचरी वीर भारी गरजती शस्त्रे झळकताती कैसी प्रळय काळींची विजू जैशी मेघ गरजती आकाशी तैसा गजांशी गडगर्ज आम्ही प्रचंड धनुर्वाडे रणकर्कश रणगाडे नोवरी घेऊन आम्हा पुढे कोणीकडे पळतील निशाण त्राहाटिल्या भेरी खाकाईल्या रण मोहरी सिंहनाद केला विरी उपरा उपरी धाविन्नले शस्त्रास्त्री सन्नद सबळ मीनले महावीर सकळ धाविन्नले उतावेळ यादवदळ ठाकले अवघे मिळोनी दिदली हांक कृष्णा दाखवी पामुख भीमकी पावली हे सुख झनी देख मानिसी सांडी सांडी भीमकीचा संग अबद्ध बांधी जशी निलाग आला कोपिष्टांचा लाग पडेल पांग दुजयाचा एकला एकट होतासी तैतू कोणा नाटोपसी स्त्री लोभे अडकलासी सापडलासी वैरिया तू हृदय शून्य अविवेकी दुजिया ते न नासी शेखी तू जमीनले जे विवेकी ते त्वावृत्ती शून्य पैकेले अविचारिता एका एकी चोरली परात्पर भीमकी ते तव न जिरे इहलोकी विरिकार मुके वाहिली अविद्या चोरिली चंद्रावळी विद्या पेंधी ते गोवळी तैसी नेऊ पाहसी भीमक बाळी असुरी फळी मांडिली न करिता रे उवेडा केवी जाऊ पाहसी पुडा पळो नको परत भेडा होई गाडा वीरवृत्ती गौ गोरस मंथन करिता चोरीसी सारांश नवनीता तैसीच नेऊ पाहसी राज दुहिता बहुता झुंजता ते न ए या परी तू गोवळा जाण आता करी शहाणपण भीमकी सांडून वाचवी प्राण जीवदान तुझ दिदले जैसे अहंकाराचे दुर्ग तैसे आले चातुरंग भीतरी वीर अनेक कामक्रोधादी खवळले महामोहांचे मेहुडे तैसे सैन्य आले पुढे कृष्णबोधाचे निजगडे यादव गाडे परतले भीमकी ऐशी नेनो किती कृष्णे वरिल्या अनंत शक्ती तुम्हा मशकांचा पाड किती वेगी दळपती परतला पळता जन्म गेले तुमचे बोल बोलता नाके उंचे
आतांची जाणवेल साचे, बहुबोलाचे फळ काय. 17 वेळ पळाले ती, निर्लज्ज मागुती आले ती. रणी तुम्हाला विनख्याती, धनुष्ये हाती वाहिली. दोही सैन्या झाली भेटी, ओढिल्या धनुष्यांच्या मुष्टी. होत बाणांची पैवृष्टी, कुर्मपृष्टी कापतसे. तडक फुटले एकसरे, भिंडी माळांचे पागोरे. वीर गर्जती हुंकारे, रणतुरे लागली. पायींचे लोटले पायांवरी, असी वारांवरी. वीर पडखळले विरी, परस्परे हानिती. गज आदळले गजांसी, महावंत महावंतांसी. शस्त्रे ओढवीत शस्त्रांसी, घाई घायांसी निवारण. ओढणे आदळती ओढना, बाण सुटती सनसना. खडगे वाजती खना खना, काळकंदना मांडली. धीर वीर राहे साहे, मागे न ठेविती पाये. माथा वाजती ध्याये, रुधिर वाहे भडभडा. शस्त्रे सुटती हातींची, कटारा काढिती माझीची. उदरे फोडिती गजांची, वीर पायांचे चौताळती. ओढण उचलोनी या ठाई, वारू तोडिले पायी. वीर पाडोनी या भुई, आडाऊ पायी भिडती. भातडीचे सरले शर, धनुष्य दंडे महावीर. झोडून पाडती अपार, घोरांदर मांडले. लाथा हानोनिया गजांते, झुंडी धरोनी महावंतांते. तळी आणोनिया त्यांते, घाई आंते काढिती. घाये पाडिती गजांते, उपडोनी घेती गजदंतांते. धावोनी हानिती रथांते, एकेची घाते शतचूर्ण. घाई मातले महावीर, ओढिती अंत्रमाळांचे भार. तरी धावती समोर, थोर थोर पाडिती. कृष्ण बळे यादव गाडे, रणी लोटली हा पुढे. देखोनी मागद धनुर्वाडे, कोपे वेगाडे उठावले. हाक दिदली महावीरी, बाण सुटले एकसरी. यादव सैन्याचा महागिरी, शरधारी झाकोळला. आमच्या बाणांचे लाघव, आजी फावले यादव. धावा पावा चला सर्व, आले गौरव आम्हासी. देखोनी वैरियांचा वरवळा, कापिन्नली भीमक बाळा. नाश होईल दोही कुळा, बोल कपाळा लागेल. धीर भावे पडतील रणी, सासुरा होईल टेहनी. कैची आणली हे वैरिणी, धडकोनी न बोलती. सखे बंधू पडतील रणी, दुःखे फुटेल जननी. माहेर तुटेल एथोनी, मुख कैसेनी दाखवावे. कृष्ण पावली या पुढे, कैसे मांडले साकडे. कठीण ओढवले दोहीकडे, कपाळ कुडे माझेची. थोर ओढवले दुस्तर, तुटले सासुरे माहेर. कृष्णा वेगळा न दिसे थार, पाहिले वक्त्र हरीचे. देखोनी हासिन लावन माळी, भिऊ नको ओ वेल्हाळी. यादव उठावले महाबळी, रणकंदळी करीतील. तुझे धीर भावे रणी, शत्रू भेदितील बाणी. धड मुंडांकित धरणी, अर्धक्षणी करीतील. यादव दळी थोर थोर, परतले जी महावीर. परिसा नावे सादर, सविस्तर सांगेन. वीरा मुख्य हलायुध, अक्रूर कृतकर्मा आणि गद. सारण सात्विक सन्नद, चक्रदेव महावीर. सात्यकी अतिदान श्वफल्क, महाभाऊ वीर कंक. इतके मुख्य करुणी देख, वीर अनेक यदुभारी. हरिवंशी यादव वीर, सांगितले जी अपार. तितुका न धरवे विस्तार, कथा अपार वाढेल. दोन्ही पंचक आणि एक, इतके येथे वीरनायक. एर एरांसी साह्य देख, मुख्य चालक बळीभद्र. अवघिया श्रीकृष्णाचे बळ, कृष्ण बळे अति प्रबळ. यादव उठावले सकळ, सन्नद दळ करुनिया. परदळी अति दारुण, वीर आले कोण कोण. ज्यांची गाडी अंगवण, ते राजे जाण सांगी जेती. जरे पासून जन्मला मोहो, तैसा जरा संद पहाहो. वेगे उठावला महाभाहो, सैन्य समुदावो लोटला. जरा संधा सवे प्रबळ, राजे चालिले सबळ. कोण कोण आले भूपाळ, नावे सकळ परियेसा. शाल्व पौंड्रक विदुरत, बळे प्रबळ वक्रदंत. या वीरांचा अद्भुत, वेगन धरत पातले. गवेशन अंगवंग, केशिक कारुष कलिंग. हेही राजेजी अनेग, बळे चांग उठावले. सकळा मुख्य जरासंध, सबळ बळेसी मागद. अवघे झाले सन्नद, दारुण युद्ध मांडिले. चढिला बळीभद्राशी रणमद, देखोनी बोलिला वीरगद. वीर्य शौर्य अति विनोद, गोत्र संबंध युद्धाचा. दैवे जोडिले युद्ध संपत्तीसी, एकलाची तू नेऊ पहासी. स्वार्थी ऐसा कैसा होसी, वांटा आम्हासी पाहिजे. वीर विभागतव प्रसिद्धू, माझा वाटा जरासंधू. सात्विक अमुचा धाकटा बंधू, वक्रदंत त्यासी दिदला. पौंड्रक दिदला कृतवर्म्यासी, विदुरत दिदला अक्रूराशी. एर अवघे दिदले तुम्हासी, गोत्रजांसी समजावे. कोणी विकल्प धरील चित्ती, संबंध याही अर्था अर्थी.
वाटा केला अति निगुती, वीरवृत्ती नांदावे, दायाद एकादे आपुले, रणी देखाल खंगले भंगले, त्यासी पाहिजे सांभाळिले, धन जोडिले त्या नाव, हासे आले बळी भद्रासी, टाळी पिटिली टाळीसी, रणचतुर तू योद्धा होसी, म्हणून पोटासी धरियेला, ऐका जनार्दनी सन्नद, मीनले गद हलायुध, कोपे खवळला जरासंध, दारुण युद्ध मांडिले. इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंदे हरिवंश संहिता सम्मते रुक्मिणी स्वयंवरे अष्टम प्रसंग. वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्.